कसे काय मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजची आपली सुरुवात आपल्या गावच्या मंदिरापासून झालेली आहे आणि काल तुम्ही बघितलं आपण व्हिडिओ बनवण्यासाठी निघालेलो, तर मंदिरात गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि काका भेटले आमच्याच गावातले. त्यांनी नवीन वस्तू घेतलेली तर मंदिरात दिले, पाया पडले, आमका मस्त प्रसाद वगैरे दिल्यानी आणि सगळेच जण कुठची पण वस्तू घेतल्याने. तुम्ही सुद्धा मंदिरात जातच असताल तर आमका इकडे फिरानंतर तहान वगैरे लागली, तर म्हटलं विहीर पण जवळच असं तर आपण इकडेच मंदिराकडेच पाणी पिऊया. आणि बऱ्याच दिवसानंतर मंदिराच्या विहिरीतला पाणी आम्ही पिणं असतो आणि अशा पद्धतीने पाणी कोणी कोणी पिल्यात आणि लास्ट टाइम कधी असा पिल्लेलात कमेंट करून नक्की सांगा. आपला शूट वगैरे तर डन झालेला आणि मित्रांनी आज लवकर जायचं होतं कारण त्यांची डबल बारी होती, नवरात्रीचा सीझन चालू असा. सो ते जाऊचे होते, त्यांना पटापट बाय बाय वगैरे केलं कारण त्यांकाच जाऊची घाई होती आणि रविवार होतो. खरं तर आपलं व्लॉग लेट येतात, बिग बॉसची फायनल होती आणि आई म्हणायला लागली टाइमपास आता काय करतलो, बसन बसन. बऱ्याच टाइमला फिल्म वगैरे असतं तेव्हा पॉपकॉर्न असतं, तर आई म्हणाली मस्त आज भेल बनवूया आणि व्हिडिओ शूट करूचा तर झालाच. पण आई जेव्हा जेव्हा काय काय बनवता आणि जेव्हा मी फ्री असते घरात ना, मी आईसोबतच गप्पा गोष्टी मारत असते. दिवसभरात काय झाला, कुठचे घडामोडी काय घडले, खूप बरं वाटतं आईसोबत संवाद साधल्यानंतर. कोण कोण